आजची आपली रुचकर मेजवानी काय आहे? खिमा पाव. तेल गरम करायला ठेवूया. साधारण एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचे, थोडं जास्त तेल, टेबलस्पून. तेल तापलेलं आहे. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, एक अर्धा चमचा हळदी पावडर आणि कोथिंबीर. मला खूप आवडते रेसिपीमध्ये कोथिंबीर घालायला. आणि व्यवस्थित हे सगळं परतून घ्यायचे आपल्याला, आलं लसूण आणि कोथिंबीर. गॅस कमी करायचा आहे आणि आपण इथे वटाणा घेतलेला आहे तो घालूया. थोडंसं पाणी घालून आपण वटाणे शिजवून देऊया. आता इथे मी खिमा घेतलेला आहे, मटणाचा खिमा आहे. आपण हा खिमा शिजवून घेतलेला आहे. वटाणा शिजला की आपण तो खिमा त्याच्यात घालणार आहोत. तर एक 5 मिनिटं वाट बघूया. वाटाणा शिजलाय का बघूया. वाटाणा शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खिमा घालूया. तर खिम्याला साधारण आपण अर्धा किलो खिमा घेतलाय. आणि ह्यात आता मसाला घालणार आहोत आपण. थोडंसं मीठ आणि आपला नेहमीचा मिक्स मसाला, साठवणीतला मसाला साधारण 1 चमचा. आणि हे व्यवस्थित होऊन द्यायचं, शिजवून द्यायचं. साधारण एक 15-1 मिनटं तुम्ही असंच झाकण ठेवून त्याला उकळत ठेवा. जरी खिमा शिजलेला असेल तरी तो वटाणा आणि खिमा एकजीव झाला पाहिजे. आणि आपण आता झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं त्याची वाट बघूया. खिमा होत आलेला आहे, पण आपल्याला तो नुसता खायचा नाही आहे. तर आपण काय करूया, कडक ब्रेड आणलेले आहेत, आपण तो जरा कापून घेऊया. आपले ब्रेड कापून झालेले आहेत. प्लेट घेऊया. आणि तुम्हीही हे ट्राय करा आणि तुमच्या आवडत्या लोकांना खुश करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा.